आणि हा बघा सगळा संसार कसा पडलाय तो. नुकसान माझं एक झालेलं आहे एका वस्तूचं. जुनी म्हणजे जवळजवळ मला वाटतं 28 वर्ष झाली असतील ना. खूप हालत खराब झाली. तुम्हाला तर शब्दात सांगणं मला कठीण आहे, इतका हालत खराब झाली होती. काय हे पावसाला करायचं काय समजत नाही बघा. हा बघा आता कसा भरून आलाय. साफसफाई काढले पण हा पाऊस काय ते पण करून देत नाही. म्हणजे काल तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला आणि त्यानंतर हे शूटिंग करायला सुरुवात केली. हे बघा एक साईडला असं भरलेलं दिसतंय, एक साईडला काय नाही असं. ह्या साईडला बघा किती पाऊस भरलाय. ये हा गहू घेऊया पहिला. बघा हे गहू टाकलेत ना सुकत, बारीक बारीक पडायला लागलाय पाऊस. अगे हा ड्रम दर पटक. कुणाल पहिला ते हा ड्रम घे, हे लवकर आहे. हा बघा पाऊस चालू झाला बारीक बारीक. ती भांडी पण अजून उचलायचेत. मगच घ्यायला पाहिजे ना आतमध्ये. मग मी घेतलं असं बरं झालं असतं. मी म्हटलं पाऊस नाही ना म्हणून थांबलो. मोठी मोठी उचल आपण. हा साडी अशी उचलून ठेवूया ना. मोठी मोठी घेऊया, बारकी बाकीची आहेत ना. साडी सगळं उचलूया. अशी साडी उचलूया असं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बघा मागे पाऊस बघा. 4 वाजले संध्याकाळचे. तुम्ही मगाच्या क्लिपमध्ये बघितलं असेल की साफसफाई काढली आणि सगळं म्हणजे पाऊस पडून गेला थोडासा. आता जरा थांबला म्हणून मी बाहेर आली. आणि म्हणजे पूर्ण भरलेलाच आहे पाऊस, कधी पण पडेल. भरपूर काम माझं बाकी आहे. म्हणजे काल व्हिडिओ सुरुवात केली आणि अर्धा तुमच्याशी शेअर केला कालच्या साफसफाईचा, आणि आज अर्धा शेअर करते. म्हणजे एका दिवशी 2 व्हिडिओ मी करायला घेतलेत. आता सगळ्यात आधी कपड्याची मशीन चालू करायची आणि नंतरला आतमध्ये किचन मला आवरायचे. टाईल्स किचनची धुवायची बाकी आहे आणि बाकीचं सगळं सामान वगैरे सगळं लावायचं बाकी आहे. तर तेच सगळं आधी मला किचन आवरायला घेते आणि मगच, कारण पूर्ण हॉल ना माझं सगळं सामानाने भरलं आहे. तुम्हाला मी दाखवते. कुणालचे बाबा झोपलेत, कुणाला आहे मोबाईलमध्ये काहीतरी बघतोय. तर म्हटलं पाऊस नाही आहे तोपर्यंत म्हटलं कपड्याचं काम होऊ दे. कपडे पण बरेच आहेत आज धुवायला. हे असं साफसफाई काढलं ना का एका दिवसात बघा होत नाही, 2-3 दिवस आरामात जातात. आणि तसंच झालेलं आहे. आणि मस्त अशी भोपळ्याची वेल बघा काय छान भरले, पण त्याला भोपळाच अजून धरत नाही. त्याला मशीन चालू करते. केलं चालू. आज कपडे मी नव्हते धुणार पण म्हटलं नको, परत उद्याला भरपूर कपडे होतील आणि मग सुकवायला जागा होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आज धुवून टाकूया. भरपूर कपडे आहेत, कुणालच्या जीन्स वगैरे भरपूर. ते बघा घ्या ढगांचा आवाज बघा, गडगडाट नुसता. आणि हा बघा सगळा संसार कसा पडलाय तो. भरायचं नाही. हा बघा मग कधी पाणी भरायचं, मग प्यायचं पाणी नको. अरे लाईट गेली मध्ये, तिथे जाऊन मी लाईट चालू करणार, लाईट गेली मग पाणी कसं येईल? हां लाईट पण जाईल ना, लाईटचं काही हे नाही. कुणाला माझा फोन पहिला चार्जिंगला लावा. चार्जर ते माझा, ही लाईट कधी पण जाईल. चला हे सगळं आवरूया फटाफट. ट्यूबलाईट कधी पुसशील? लाईट बघा गेली आमच्याकडे. ट्यूबलाईट उद्या पुसेल. हा उद्या. उद्या कधी? आता लाईट नाही तर पुसून घ्यायची ना. दिसणार नाही ना. आणि डोक्यावर काय घातलंस हे? कुणाली डोक्यावर तेव्हा काय घातलं? ते इडलीचं भांड असतं ना, हा ते डोक्यावर घालून तो शूटिंग करतोय बघा. लाईट गेली, सगळं माझं काम राहिलं. आता कपडे पण राहिले, सगळं राहिलं. जाऊ दे आता. जे बिना लाईटचं काम आहे ते पटापट मी करून घेते. बाकीचं म्हटलं सगळं होईल. मला माहिती होतं हे लाईट जाणार ते. लाईटीचं कोण मेन पाण्याचं काम राहिलं. पाणी हवं होतं, प्यायचं पाणी भरायचं होतं. कुणाला भाई हे ट्यूबलाईट पुसायचे, पंखा
आणि हॉल मधला 1 2 4 5 आहेत तू कर बघा ना त्याला. अंधार दिसतो सगळा. हाय उजेड हाय. गेला पाऊस गेला. ते बघा पाऊस गेला आता थांबला. पडून पडून थकला पाऊस. अजून इथं सांगतात की 18-19 ला थंडी येणार म्हणजे येणार. मग पाऊस कुठला पडतोय मग. एकदम म्हटलं. आणि इथे बघा काय चाललंय आमच्याकडे. म्हणजे माझी झाली ना दिवाळीची साफसफाई करून आता कुणालची साफसफाई चालली आहे. कसली ते तुम्हाला दाखवते थांबा 1 मिनिट. चप्पल साफ. सर्वांची चप्पला साफ करायच्या. हा मगापासून आम्ही हसून हे झालो. हा बघा आता आमच्याकडे चप्पल साफचं मिशन चालू. काय रे दिवाळीची साफसफाई चालली चप्पलेची. हा आता ते माझे शूज आहेत ना ते बघा साफ करतोय. साबण बिबण घेऊन ती स्वतःची झाली ती बघा क्लीन करून. आता बाबाची पण करणार काय. का पण दिवाळीची काय रे असंच वेळ जात नाही म्हणून काय. बाहेरचं वातावरण बघा काय. म्हणजे घरात बसून कंटाळा आला म्हणून मी चप्पल साफ करतोय बघा. हा बस जरी ती परत ती मातीने लालच होणार आहे ती चप्पल. ती काय चमकणार नाही. आता काय बाबाचे चल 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 चाय नाश्ता करायचं. हे बघा वातावरण बघा काय मस्त झालंय संध्याकाळचं. म्हणून मी घरातलं थोडंसं आवरलं म्हटलं तुमच्याशी शेअर करते. लाईट आली. आमची लाईट बंद आहे. ही बघा लाईट आली. ऐकलं का कुणाल. लाईट आले ती बघा. तो बल्ब चालू आहे ना रोडवरचा तो पेटला की आम्ही समजून जातो लाईट आली म्हणून. तो 24 तास बल्ब चालू असतो. आणि हे बघा काय मस्त झाले वाटतंय. पाऊस गेला गेला. यावर्षी पाऊस दिवाळी करूनच जाणार आहे. तो बोलतो मी इथून हटणार नाही. अय्या सगळं व्हावलं माती बिती. बापरे चांगला पाऊस पडून गेला. चला बाबा हे उचलूया. पुढं लाईट लाव. लाईट आले. आम्हाला वाटलं लाईट गेली म्हणून आम्ही बटणं सगळे बंद करून टाकले मगाशी. हे सगळं उचलायचं पसारा बघा घरामधला म्हणून आवरायचं आहे. किचन गेलं साफ. भांडी लावायची बाकी आहेत. जरा तिकडे जाते. असं जरा पाऊस पडून गेला ना की बाहेर जरा बरं वाटतं. किती वाजले 6 वाजले. 6 नाही वाजले. 6ला अजून 8 मिनिटं बाकी आहेत. 8 मिनिटं बाकी आहेत काय. चला मग लाईट आले तेव्हा बल्ब चालू आहे तिथे. चांगली येऊ दे आधी. चांगली आहे. तो काय बल्ब हे नाही होत आहे. बंद चालू नाही होत आहे. काय बनवतो. काय बनवतोस. हे बनव ना. मॅगी आहे घरात. ते पण राजगिरीचे लाडू पण आहेत. चिक्की आहे. राजगिरीचे लाडू आहेत ते खा. चला भांडी लावायची बाकी आहे. ती अगोदर लावून घेते. आता सगळं सामान असं डब्यामध्ये भरून झालंय. मग अशी अंधारातच बसून बसून केलं. का आलं रे. आता वाजलेत बघा दुपारचा 1 वाजलाय. आणि तुम्हाला आजचा दिवस सांगते. म्हणजे तुम्ही आधीच्या ज्या क्लिप बघितल्यात ना त्या 16 तारखेच्या आहेत. आणि आज तारीख आहे 18 तारीख. तर 3 दिवस की नाही लाईट नव्हती आमच्याकडे. त्याच्यामुळे पूर्ण फोन माझा डिस्चार्ज झाला होता. माझा पण कुणालचा पण. आणि आत्ता सकाळी आज लाईट आले 11:30च्या दरम्यान. आणि आत्ता मी सुरुवात केली व्हिडिओची. ते जरा फोन चालू आहे कुणालच्या बाबांना. तो बघा कुणाल बसते. बापरे इतक्या हैराण झालो 3 दिवस. खूप म्हणजे पाऊस थांबला आणि नंतर लाईट बघा दुसऱ्या वाडीमध्ये लाईट आली. जरा लाईट चालू करते किचनची. आणि फक्त आमच्या वाडीची लाईट नव्हती आलेली. तर आज सकाळी कुणालच्या बाबांनी वाट बघून 9 9:30ला त्यांना कॉल केला जे वायरमॅन त्यांना. आणि मग त्यांना माहीतच नाही की आमच्याकडे लाईट नाही म्हणजे आहे नाही म्हणून. आणि मग ते येऊन त्यांनी दुरुस्त केली. आणि 10:30 पावणे 11 दरम्यान लाईट आली. त्याच्यामुळे 3 दिवस बिना लाईटीचं खूप हालत खराब झाली होती. पण जाऊ दे 3 दिवस गेले ते. आणि त्यात काय झालं की सगळं माझी साफसफाई मी करून घेतली. सगळं काम झालं आहे. दिवाळीचं साफसफाई थोडंसं फक्त राहिलं आहे. ते छोटंसं आहे ते म्हटलं होऊन जाईल. आणि अजून एक नुकसान माझं एक झालेलं आहे एका वस्तूचं.
ते ह्या दोघांनी केलेले, कुणालनी आणि कुणालच्या बाबांनी. काय हा हा ते बघा हसतात हॉलमध्ये. तुम्हाला मी दाखवीन ते, एक मिनिट दाखवते. हा काय हा हा तर किती वर्ष म्हणजे एक मिनिट अंधारामध्ये ना, म्हणजे त्या दिवशी काय झालं, 17 तारखेची गोष्ट सांगते मी. 17 तारखेला ना लाईट गेली दुसऱ्या दिवशी. किचनचं सगळं सामान वगैरे ना आवरायचं होतं, म्हणजे भरून ठेवायचं होतं. आणि त्यांना नुसती घाई झालेली की भरून ठेव. मी सांगत होते आता अंधारामध्ये कसं ठेवणार, तर त्यांना खूप घाई झाली होती. आणि मग त्यात कुणालमध्ये धडपडला आणि ते खाली पडला. तर मी सांगत नाही तुम्हाला, मी दाखवते. आणि त्याची अवस्था बघा काय झाली ती. हा खूप जुना माझा, आता का नाव पटकन तोडत येते. तुम्हाला मी दाखवते बघा, हसतायत. जास्त वर्ष झाले. दाखवते मी. फुकटचा खर्च झालेला आहे मला, फालतूचा खर्च आहे हा. सगळ्यात अगोदर ही भाजी बघा दाखवली. ही शिराळ्याची भाजी जरा कटिंग करून सुकवायचे, चवळी सुकवायचे. ही आपले काटलं सुकलेले आहेत. पण बाहेर ना मगाशी पाऊस होता, त्याच्यामुळे मग घरातच ठेवलं. आणि आता बघा जरासं ऊनसारखं आलं आहे. आणि तुम्हाला आता वस्तू दाखवत्या. ही वस्तू की नाही, ह्या दोघांकडे रिॲक्शन बघा. तो बघा कोपऱ्यात बसलाय. कुणाल जरा असा उजेडात आहे रे. स्टँड घरात ठेवलाय. हा आता लपतोय बघा. जुनी म्हणजे जवळजवळ मला वाटतं 28 वर्ष झाली असतील ना. 27-27 वर्ष झाले. जास्त झाली. 27 तरी झालीच आहे ह्या वस्तूला. त्याच्यामुळे जेव्हा तुटलं ना त्याच्यानंतर कुणालचं रिॲक्शन काय होतं, आई जाऊ दे ना आता घेऊन टाक ना, असा बोला पटकन. ना आता हसतोय बघा मान खाली करून. आता इकडे बघा जरा, हे बघा, हा बघा माझा मिक्सर. हा त्याची हालत तर बघा काय झाले ते. हा साप तुकडे काय झाले, तुकडे. तो पण बोलतो मला वय झालं, बंद झालं. काय वय झालं. हा ना, आता मी जपून म्हणजे कसं खूप एक वस्तू ना माझे खूप कष्टाचे, त्याच्यामुळे मला असं खूप म्हणजे प्रत्येक वस्तू माझ्या खूप जवळ आहे. आता ही माझी पहिली इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण म्हणतो ना, हा खरेदी केलेला मिक्सर. तर मला असं खूप वाईट वाटलं, पण जाऊ दे आता काय करणार. आता बघते जर का बॉडी जर का पूर्ण चेंज करून मिळाली ना, तर मी घेणार आहे चेंज करून. आणि जर का नाही झालं मग मला नवीन घ्यावं लागेल. हा बघा काय हालत झाली त्या मिक्सरची, हे बघा पूर्ण. तर कंपनी खूप चांगली होती बघा, हा ओनिडा कंपनीचा. आता मिळत पण नाही ना, ह्या कंपनीचं मिळतं नाही. हां ह्याला खर्च सांगते मी, फक्त मी ह्या एवढ्या वर्षामध्ये ही वायर चेंज केलेली आहे. 100 रुपये खर्च आलेला. आणि काहीतरी एकदा ना काहीतरी चक्रिका काहीतरी चेंज केलेली, म्हणजे मोजून 200 ते 250 रुपये खर्च केलेला ह्या मिक्सरला. इतका ह्या मिक्सरने मला साथ दिले. पण आता त्याची हालत बघा काय झाली ती. ते बघून मला वाईट वाटते, पण काय करणार. हा हसतात ना, 2 दिवस झाले माझे ना ती मस्करी करतात त्यांचं की जाऊ दे. नाही मी नेणार आहे, मी मार्केटमध्ये नेणार नाही. बघणार का पूर्ण बॉडी हे चेंज करून मिळालं तर घेणार, नाही तर बघू मग काय होतं ते तुम्हाला मी सांगेन मग नंतरला पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता जेवून घेते ना. खूप वाईट वाटतं एवढा हा मिक्सरचं मला. जाऊ दे आता 2 दिवस झाले, मसाला पण नाही काय. आता काय हा रिपेअर करून येत नाही तोपर्यंत काय मिळणार नाही चांगलं करून खायला. हे भाजीचं तुम्हाला सांगते. पडवळची भाजी बघा, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली ना, ते आज सकाळी मी तोडलं पडवळ आणि त्याचीच भाजी केली. तुम्हाला दाखवायचं होतं पण काय मोबाईलमध्ये चार्जिंगच नाही, त्याच्यामुळे राहून गेलं. दुसरं आलेलं आहे पडवळ अजून, त्याच्यामुळे पुढच्या 1-2 व्हिडिओमध्ये मी मोठं झालं ना तुम्हाला दाखवेन मी. आणि साईज वजन पण चांगलं आहे ते, बघितलं. साईजने जरी छोटं असलं ना तरी पण भरपूर अशी भाजी झालेली आहे. आणि ती मी वाल टाकून बनवली भाजी, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. चला आता ह्यांना वाढते जेवायला. हां मिक्सरकडे बघून नुसतं जीव हे होतोय. ही बघा आपली पडवळची भाजी, ही असे वाल टाकून केले. आणि काय बरं ह्याला म्हणतात, गिलकी ना, तसेच मीठ मसाला लावून ते तव्यावरची टाकली होती. चपाती पापड, हे असं आपलं जेवण आहे साधं. जेवण बघा झालं. कुणाला गेला मोटर चालू करायला पाण्याची, कारण 3 दिवस लाईट नसल्यामुळे आमच्याकडे प्यायचं पाणी पण पूर्ण संपलं. कसं पाणी आहे ना, म्हणजे 1 हंडा होता तर 3 दिवस चालवलं आम्ही कसं करून. आता सगळ्यात पहिल्या आधी ना प्यायचं पाणी भरून घेणार आणि नंतरला मग बाकीची जी कामं आहेत ती. खूप हालत खराब झाली. तुम्हाला तर शब्दात सांगणं मला कठीण आहे, इतका हालत खराब झाली होती. पण झालं बाबा, एकदाचं आलं हे असं ना. का म्हणजे काहीतरी मला आता ना सोय करायला लागणार आहे लाईटीसाठी. तुमच्या पण बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई इन्व्हर्टर घ्या म्हणून. पण इन्व्हर्टरबद्दल की नाही मला अजून म्हणजे विशेष अशी काही माहिती नाही आहे, कसं असतं काय आणि कसं ते इन्स्टॉल वगैरे करायचं. तुम्हाला जर का काही माहिती असेल ना तर जरूर मला ना तुम्ही मेसेज करा
किंवा कमेंट करा तुम्ही. म्हणजे इतकं हे झालं ना की आम्हाला असं वाटलं की नाही आता इन्व्हर्टर पाहिजेच. इतकं 3 दिवस त्रास झाला कारण इथे बराच कारभाराने इकडचं नाही, बरोबर नाही आहे कारभार इकडचा. खूप 10 वेळा एक गोष्ट हे झालं ना की 10 वेळा फोन करावं लागतं, त्याच्या नंतर एक गोष्ट होते. तर बघू आता काहीतरी म्हटलं करावं लागेलच या लाईटीसाठी कायमचा बंदोबस्त. बघू जर का बजेटमध्ये असेल तर इन्व्हर्टर घ्यायचा विचार आहे. पण आता इथे गावी कसं मिळेल हे माहिती नाही. पण कणकवलीला जाऊन मला चौकशी करावी लागेल. ह्या 1-2 दिवसामध्ये ना कणकवलीला जायचा विचार आहे. कारण बघा दिवाळी म्हणजे साफसफाई तर सगळं झालं, पण दिवाळीचं जे फराळाचं सामान वगैरे आहे ते थोडंफार मला घ्यायचं आहे. आणि कुणाला पण दिवाळीचं म्हटलं काहीतरी घ्यावं लागेल, त्याच्यामुळे कणकवलीला जायचा विचार आहे. जर का मी तिकडे गेली ना तर मी चौकशी करीन. तोपर्यंत तुम्ही पण मला जे काही तुमच्याजवळ माहिती असेल ना तर नक्की मला तुम्ही सांगा कमेंट करून किंवा मेसेज करून. तर चला आता हे सगळं आवडते, जरा उचलते आणि पहिला अगदी पियाचं पाणी भरून घेते. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं ते मॉप का डस्टर ना म्हणतात, ते बघा तुम्हाला मी दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर ते तुम्हाला मी दाखवते, ते यूज केलं ना आम्ही, म्हणजे मला तरी चांगलं वाटतं ते. तर हा बघा हा डस्टर घेतलाय मी. असं खूप म्हणजे लांबच दांडी आहे त्याची. फॅन वगैरे पुसायला किंवा जाळे वगैरे पाडायला ना खूप छान आहे बघा. हे असं एवढं लांब आहे. मला की नाही खूप प्रॉब्लेम आहे जाळे काढताना, त्याच्यामुळे म्हणजे घेतला मी हा. म्हणजे उपयोगी होईल आणि युजफुल आहे. हे असं मध्ये खोलतं पण बघा, हे सेपरेट होतं. फॅन वगैरे पुसायला पण युजफुल आहे. आणि हे आहे ना, हा जो कपडा आहे ना वरता तो आपण काढू शकतो. आणि असं हे फोल्ड पण होतं. हे बघा हे असं जसं आपण वापरू ना तसं हे वागतं. चांगलं आहे, बरं आहे. आणि जास्त महाग पण नाही, मला वाटतं काहीतरी 200च्या आसपासच मिळाले. कारण आता बरेच दिवस झाले ना, माझ्या लक्षात नाही किंमत याची. जास्त महाग नाही, चांगलं आहे. पण क्वालिटी वगैरे पण खूप चांगलं आहे. हे बघा हे ऑनलाईन घेतलंय मी. आणि किचनचं तुम्हाला सांगते मी, तुम्हाला म्हणाले होते की किचन थोडंसं मी चेंज करणार आहे. काय थोडंफारच जरासा बदल केलाय. हे बघा हे जे कपाट आहे ना, इथे ते डबे होते ना किचनच्या खाली होते, ते मी इथे ठेवले. कारण मला ना सारखं काढायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. आणि टोपं वगैरे जे होती ना जी रोजच्या जेवणाला वगैरे लागतात ना, ती पण मी ते वरच ठेवली. आणि बॉटलवर सगळं जे इकडचा होता पसारा तो सगळा किचनच्या खाली घातलाय. सगळं व्यवस्थित सेट करून ठेवलं, त्याच्यामुळे आता बरं आहे, चांगलं आहे आता. आणि ही जी ट्रॉली आहे कसली बघा कांदे बटाटे ठेवायची माझ्या स्टीलची ट्रॉली ना, त्यात सगळं मी हे बघा हे छोटे मोठी भांडी जे होते ना, ग्लास वाट्या वगैरे, ते जास्त वापर होत नाही आता. वाट्यावर पण जास्त करून वापरत नाही, त्याच्यामुळे ते त्यात ठेवलं. कांदे बटाटे बास्केट आहेत ना त्यात ठेवले. प्लास्टिकचे बघा बास्केट आहेत माझ्याकडे, त्यात सगळं ठेवलंय. हे असं थोडंफार चेंज केलंय. बघू आता किती दिवस राहतं ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही तुमचे शेअर केलंय ते तुम्हाला आवडेल अशी मी अपेक्षा करते. कारण मला वाटतं 2-3 दिवसाचा एकत्र क्लिप करून मी हा व्हिडिओ तयार केला आहे. तुम्ही समजू शकता की लाईटीचा खूप प्रॉब्लेम मोठा झाला होता. आणि आता थोड्या वेळाने मला मार्केटला पण जायचं आहे. म्हणजे फराळासाठी थोडंसं फक्त सामान आणायचं आहे. म्हणजे बहुतेक आहे माझ्याकडे, पण थोडंसं बाकी 1-2 वस्तू आणायच्यात. तर मला वाटतं 4च्या दरम्यान निघेन मी. आता थोडंसं व्हिडिओचं काम करून घेते आणि लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट करायचा विचार चालू आहे माझा, त्याच्यामुळे पटापट आता एडिटिंग करून घेते. तर चला मग आता व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.